पहाटेचा तो गारवा आणि मनात उठणारी एक अनामिक उत्सुकता, कारण आज गावात जत्रा आहे. नमस्कार. रात्रीचा गारवा अजूनही जमिनीवर हलकेच पसरलेला असतो आणि पहाटेचा तो मंद प्रकाश गावाच्या कडेवर अलगद उतरतो. आज गावात जत्रा आहे. अंगणातल्या ओल्या मातीचा गंध अजूनही हवेत दरवळतोय. रात्री थोडा हलका पाऊस झाला होता. छपरावरून टपटपणाऱ्या थेंबाचा आवाज अजून कानात घुमतोय. वाऱ्याची एक हलकी झुळूक येते आणि झाडांची पानं हळूच सळसळतात. गाव हळूहळू जागं होतं. घराघरांमधून धुराचे बारीक रेषे आकाशात विरघळायला लागतात. कुणीतरी चूल पेटवतोय. फोडणीचा खमंग वास दरवळतो आणि कुठेतरी दूरवरून भोंग्याचा हलका आवाज ऐकू येतो. आज जत्रा आहे, बैलगाडा शर्यत आहे. तो आवाज मनात एक हलकीशी उत्सुकता जागवतो. गावच्या रस्त्यावर थोडी चहलपहल सुरू होते. मुलं नवे कपडे घालून घराबाहेर धावत येतात. त्यांच्या पावलांचा आवाज, त्यांच्या हसण्याचा गोड नाद सगळं वातावरण जिवंत करतं. थोड्या वेळाने सूर्य वर येतो, पण त्याची ऊब अजूनही मृदूच आहे. गावाच्या मैदानाकडे लोकांची पावलं वळायला लागतात. तिथे रंगीबेरंगी कापडं लावलेली लहान लहान दुकाने, गोड गोळ्या, भेळ, चुरमुरे, हातात फुगे घेऊन फिरणारी मुलं, हवेत एक वेगळाच आनंद दरवळतो. कुठेतरी ढोल ताशांचा आवाज सुरू होतो. तो आवाज हळूहळू वाढतो आणि त्या तालावर लोकांची पावलं आपोआप थिरकायला लागतात. थोड्याच अंतरावर बैलगाडा शर्यतीची तयारी सुरू असते. बैलांना सजवलं जातंय. त्यांच्या शिंगांना रंग दिले जातात. गळ्यात घंटा आणि अंगावर हलकीशी तेलाची चमक. ते शांत उभे आहेत, पण त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक आहे. गाडीवान त्यांच्या अंगावर अलगद हात फिरवतो. काहीतरी हळूच कानात सांगतो. वारा पुन्हा एकदा अलगद वाहतो आणि त्या घंटांचा नाद हलकेच वाऱ्यासोबत मिसळतो. मैदानावर लोकांची गर्दी वाढते. सगळे उत्सुकतेने वाट बघत आहेत आणि मग एकदम शांतता पसरते. फक्त वाऱ्याचा आवाज, दूरवर कुठेतरी पक्ष्यांचा किलबिलाट आणि मग अचानक तयार, तो एक शब्द आणि सगळ्यांचे श्वास जणू थांबतात. क्षणभर सगळं स्थिर होतं आणि पुढच्या क्षणी बैलगाड्या वेगाने पुढे झेपावतात. माती उडते, घंटांचा आवाज जोरात घुमतो, लोकांचा जल्लोष, जा रे जा. त्या धावण्यात एक वेगळीच ऊर्जा आहे, पण त्या गोंधळातही एक सौम्यपणा. जणू सगळं काही क्षणभरासाठी थांबलंय. फक्त ती शर्यत, तो वेग आणि त्या क्षणाची जादू. काही क्षणातच शर्यत संपते. लोक हळूहळू शांत होतात. धूळ खाली बसते आणि पुन्हा एकदा वातावरणात शांतता पसरते. सूर्य आता थोडा वर चढलेला असतो. त्याची ऊब थोडी वाढलेली. लोक जत्रेत पुन्हा रमून जातात. कुणी खेळण्यांच्या दुकानात, कुणी गोडखाण्यात, कुणी फक्त सावलीत बसून गप्पा मारतं. झाडाखाली बसलेले म्हातारे हळू आवाजात जुन्या आठवणी सांगत असतात. आपल्या वेळची शर्यत वेगळीच होती. त्यांच्या आवाजात एक गोड हसू असतं. दुपार हळूहळू संध्याकाळीत बदलते. आकाशाचा रंग बदलतो, केशरी, गुलाबी आणि मग हळूहळू गडद होत जाते. वारा पुन्हा गार होतो. जत्रेतील दिवे लागायला लागतात. लहान लहान दिव्यांची ती लखलख, जणू आकाशातील तारेच खाली उतरलेत. ढोलाचा आवाज आता मंद झालेला असतो. लोकांची गर्दीही कमी व्हायला लागते. मुलं थकलेली, पण त्यांच्या चेहऱ्यावर अजूनही आनंद असतो. हातात फुगे, डोळ्यात चमक. घराकडे परतताना पाय थोडे जड झालेले, पण मन मात्र हलकं. रस्त्यावर हलकी शांतता. कुठेतरी दूरवर अजून एखादा ढोल वाजतोय आणि वर आकाशात चंद्र शांतपणे चमकत आहे. घरात परतल्यावर अंगणात बसून थोडा वेळ गारवा अनुभवला जातो. वाऱ्याची एक हलकी झुळूक येते आणि दिव्याची ज्योत हलकेच डोलते. आजचा दिवस हळूहळू आठवणीत बदलतो. जत्रेचा तो गोंधळ, बैलगाड्या शर्यतीचा तो थरार आणि त्या सगळ्यातला तो साधा शांत आनंद मनात कुठेतरी साठून राहतो. आणि मग रात्र हळूहळू गडद होते. सगळं गाव पुन्हा शांत होतं. फक्त वाऱ्याचा मंद आवाज आणि कधीमधी एखाद्या कुत्र्याचं भुंकणं. डोळे मिटताना मनात एकच विचार येतो, हा दिवस पुन्हा कधीतरी अनुभवायला मिळाला तर. आणि त्या विचारासोबतच हळूहळू झोप येते. गाव पुन्हा शांततेत विरघळतं. तर मित्रांनो,
क्षण जातात, आवाज थांबतात, पण आठवणी मात्र आयुष्यभर साथ देतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला बरं, मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.